ग्रामीण जीवन शब्दबद्ध करणारा, गावगाड्यातील गोष्टी सोप्या शब्दात मांडणारा संवेदनशील माणूस आज हरपलाय. प्रसिद्ध कवी, गीतकार ना धोन महानोर यांनी आज वयाच्या 81व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. साम टीव्हीकडून त्यांना विनम्र आदरांजली. विस्तीर्ण नदीचा काठ पसरली दाट फुलांची नक्षी, गर्दीत हरवली वाट कुणी सराट बावरा पक्षी. पाण्यात एक साऊली हले बाहुली थरकते ऊन, पाण्यात एक हाऊली हले बाहुली थरकते ऊन, ही मालन म्हणते गान चंद्र माळून बहकते रान. झाडीत हुल बिथरते, झाडीत हुल बिथरते, गंध विखुरते फुलांची नक्षी, गर्दीत हरवली वाट कुणी सराट बावरा पक्षी. निसर्गाला शब्दामध्ये बोलत करणारे, निसर्गाला आपल्या शब्दांनी डोलायला लावणारे आणि नाचवणारे रानकवी निसर्ग कवी यांच्या जाण्यानं रानकविता पोरक्या झाल्यात. नाधोंनी मराठी रसिकांच्या मनामध्ये हक्काचं स्थान प्राप्त केलं होतं. आपल्या शब्दांना मातीचा गंध देण्याचं कसब महानोरांकडे होतं. नाधो महानोरांचे अनेक कविता संग्रह प्रसिद्ध झाले, त्यापैकी अजिंठा या दीर्घ काव्याचा विशेषत्वानं उल्लेख करावा लागेल. त्यांच्या इतरही काही गाजलेल्या कविता संग्रहावर आपण एक नजर टाकूया. गंगा वाहू दे निर्मळ, जगाला प्रेम अर्पावे, दिवे लागण्याची वेळ, पावसाळी कविता, रानातल्या कविता. 16 सप्टेंबर 1942 रोजी जन्मलेल्या महानोरांनी बालकवी आणि बहिणाबाईंच्या कवितांचा वारसा समृद्ध केला. महानोरांनी आपल्या साहित्यामध्ये मराठीच्या बोलीभाषांचा वापर केला. महानोरांनी माती आणि शेतीची नाळ कधीच तुटू दिली नाही. नाधोंनी जशा निसर्ग कविता लिहिल्या तशाच ठसकेबाज लावण्याही लिहिल्या. श्रावणाचं ऊन मला झेपेना ही त्यांची लोकप्रिय ठसकेबाज लावणी. चिंब पावसानं रान झालं आबादानी, नभ उतरू आलं जांभूळ पिकल्या झाडाखाली, किती जीवाला राखायचं, अशी काही गाणी ही त्यांची गाजलेली आहे. रानकवी म्हणून ओळख प्राप्त केलेल्या नाधो महानोरांचं शासनाच्या कृषी धोरणांकडे विशेष लक्ष असायचं. पळसखेडमध्ये त्यांनी महात्मा फुले यांच्या नावानं वाचनालय सुरू केलं. साहित्याबरोबरच महानोरांनी राजकीय क्षेत्रातही काम केलं. महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य म्हणूनही महानोरांची नियुक्ती झाली होती. परंतु निवडणुकीच्या राजकारणात हा कवी मनाचा माणूस कधीच पडला नाही. अशा या निसर्ग कवीला साम टीव्हीची आदरांजली. या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडू नगा. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्द गंधे तू मला बाहू.